Good afternoon and welcome now for the next lecture of our engineering mechanics. In the last lecture, we have discussed about the reactions and how to find out the support reaction for the beam. Okay, that was a simple example we had taken and we have discussed about that. The next and most important point I want to discuss along with the loads, okay, that is a inclined load, uniformly distributed load, uniformly varying load, and couples. Couple apnar maithas ahe. Already we are knowing about the couple moment. So the thing which I wanted to discuss over here is about the types of the loads. The point load now we are aware about. Point load mi tumhala patimaga dakvalo hota. Mai athote ka baga. In the previous class we have considered the loading over the beam as a point load. Athote ka baba? No. Oh, sir. This was the hinge support which we have considered, and here we have considered as a roller support. This was the roller, okay, and the load which we have applied over this beam, it was at a center of a magnitude 20 newton. So this load is called as a point load. The point load manje mag kay asel re? What does it mean exactly, a point load? Bola ha, point load ek a particular point varti act kar. एका पर्टिक्युलर पॉइंटवरती जर का तो लोड ऍक्ट झाला किंवा लोड ऍक्ट होत असताना त्याचा जो कॉन्टॅक्टिंग सरफेस असणार कोणाबरोबरचा ऑब्जेक्ट बरोबरचा तो जर का ऍज लाईक अ पॉइंट असेल तर त्याला पॉइंट लोड म्हणायचं. फॉर एक्झाम्पल ऍन्ट सिटिंग ओव्हर द एलिफंट, हत्तीवरती मुंगी बसली, पॉइंट लाईक ऑब्जेक्ट आहे, बरोबर आहे. अर्थवरती पृथ्वीवरती आपण आपलं अस्तित्व बघितलं, इट्स ऍज लाईक अ पॉइंट. So it means that the contacting surface you are considering as per the whole area or the whole surface, if it is looking like an a point, then it is considered as a point load. Okay, so ha jala apla pahila type cha loading tela apan point load mhanto. Dusra je rahata apla tela uniformly distributed load asa mhatla jato. Uniformly distributed load jaso to don paddhatine dakhavla jato. I would like to go for that. Uniformly distributed load ha jala point load, that's mean now lito itha point load or point loading, and here now I am going for uniformly distributed load. Uniformly distributed load, it is also called as UDL, uniformly distributed load or a UDL. Okay. तर UDL कसा राहतो, तर त्याचं जे डिस्ट्रीब्युशन जे राहतो ओव्हर द स्पॅन ऑफ अ बीम, दॅट इज अ युनिफॉर्म वन. म्हणजे थ्रू आउट द एरिया ऑर पर युनिट लेंथ ऑर पर युनिट क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ दॅट बीम द मॅग्निट्यूड ऑफ द लोड इज अ युनिफॉर्म वन. सपोज दॅट दिस इज अ रिॲक्शन आय एम कन्सिडरिंग ओव्हर हिअर ॲज आर, दिस इज अ पॉइंट लोड आर ए आय वुड लाईक टू कन्सिडर एंड ॲज ए अँड हिअर ॲज अ एंड ॲज अ एंड बी. This end as a B and reaction as a R B. Okay. So yeah, such a magnitude is not that magnitude will be written like this: 10 newton per meter. Indicate karta kashi patini ke jalas tay ki 10 newton per meter. Mujhe dar meter varthi ki wa pratek meter varthi yatha jar ka apn load bagitla tar to kiti hai 10 newton hai. Asa that's a meaning chala. It means that intensity of the load is uniform throughout the section or throughout the span of that particular beam. In that case, it is called as or it is considered as an a uniformly distributed load or a UDL. ज्या सरफेस वरती किंवा ज्या रिजन वरती तो ऍक्ट होतो त्या रिजन वरची त्याची जी मॅग्निट्यूड असते ती मॅग्निट्यूड प्रत्येक पॉइंटला किंवा प्रत्येक क्रॉस सेक्शनला आपण म्हणूयात ती क्वांटिटी त्याची सेम राहते त्या लोडला आपण युडीएल असं म्हणतो. सपोज दॅट इट्स अ स्पॅन इज वन्स अगेन 2 मीटर. हा जो बीम आहे त्या बीमचा स्पॅन ए ते बी जे लेंथ आहे डिस्टन्स आहे ते 2 मीटर आहे. तर या केसमध्ये आपण काय म्हणणार तर 10 न्यूटन पर मीटर हा लोड 2 मीटर या स्पॅनवरती युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड झालेला आहे.
म्हणजे त्याची क्वांटिटी किंवा मॅग्निट्यूड जे आहे किंवा तो जो लोड आहे तो इथं जेवढा आहे तोच इथं आहे तोच इथं आहे तोच इथं आहे असं लास्ट एंडपर्यंत त्याची इंटेन्सिटी जी आहे ती कशी आहे कॉन्स्टंट आहे किंवा ती युनिफॉर्म आहे असं आपण म्हणतो. मग मला सांगा याचा जर का पॉईंट लोड काढायचा असेल आपल्याला आपल्याला पुढे जाऊन काढायचाच आहे तर तो किती आणि कसा असेल कसा काढता येईल आपल्याला पॉइंट लोड ऑफ अ यूडीएल युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड. What will be the magnitude of this point load? बोला किती असेल मॅग्निट्यूड कसं काढता येईल आपल्याला पॉईंट लोड याचा त्या यूडीएलचा त्याची किती इंटेन्सिटी आहे 10 न्यूटन पर मीटर अँड इट इज ॲक्टिंग ओव्हर अ 2 मीटर्स. व्हॉट विल बी इट्स अ टोटल लोड पूर्णपणे लोड किती असेल त्याचा मला पहिलं सांगा. व्हॉट विल बी द टोटल लोड if its magnitude is a 10 newton per meter and it is acting over a span of 2 meters 20 newton. अरे वाह बेस्ट. तो माझा पुढचा प्रश्न कसं काढलं रे तुम्ही अगदी बरोबर आहे न्यूटन इनटू मीटर मल्टिप्लिकेशन केलं कोणाकोणाचं रे न्यूटन इनटू मीटर लेंथ लेंथ आणि त्याची इंटेन्सिटी. So equation will be for the conversion of the UDL to the point load as a intensity of the load into the span over which it acts. Intensity is a 10 newton, span as a 2 meters. So it will be a 20 unit we will look for. This is a newton per meter and this is a meter. Meter meter gets cancelled. So we will have the magnitude as a 20 newton. म्हणजे आपण काय केलं इंटेन्सिटी इंटू स्पॅन केला. आता हे हा लोड दाखवताना दोन पद्धतीने दाखवतो. एक पद्धत म्हणजे अशी स्प्रिंगसारखं दाखवला जातो आणि दुसरी जी पद्धत आहे हा लोड दाखवण्याची ती म्हणजे काय की समजा हा तुमचा पूर्णपणे स्पॅन आहे. वन्स अगेन विल कन्सिडर दिस स्पॅन इज ऑफ अ 2 मीटर्स ओके आणि याच्यावरती हा लोड ॲक्ट होतो आहे. तो लोड दाखवत असताना त्याला डायरेक्टली रेक्टँगलने दाखवला जातो ॲज लाईक दिस ओके अँड ओव्हर विच द ॲरोज यूज टू बी दॅट त्याच्यावरती ॲरो असतात. ॲरो इंडिकेट द डिरेक्शन ऑफ द लोडिंग अशा पद्धतीने डाऊनवर्ड असेल डाऊनवर्ड असणार. इफ इट इज अ व्हर्टिकल देन इट विल बी व्हर्टिकल लाईक दिस. सो नाव दिस इज ॲक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. दिस एंड ॲज अ बी दिस एंड ॲज अ ए अँड अगेन इंटेन्सिटी ॲज अ 10 newtons per meter. सो पॉईंट लोड विल बी वन्स अगेन 20 मीटर. आता जर का आपण याच्याकडे जॉमेट्रिक भाषेतनं बघितलं तर हा जो लोड आहे 10 न्यूटन पर मीटर हा कोणत्या शेपमध्ये रे कोणती जॉमेट्रिकल फिगर तयार होते ही फक्त पेरीपेरी पाहिजे लिनियर रेक्टॅंगल तयार होते बरोबर आहे का. हा रेक्टॅंगल तयार झाला बरोबर आहे का. ही त्याची हाईट आहे आणि हा त्याचा ही त्याची लेंथ आहे. ही जी हाईट असते ती हाईट म्हणजे 10 न्यूटन पर मीटर आहे. इथं बी तेवढीच आहे इथं तेवढीच आहे. हे सर्वच्या सर्व सर्फेसला त्याची हाईट 10 न्यूटन पर मीटर आहे आणि स्पॅन 2 मीटर आहे. मग आपण रेक्टॅंगलचा एरिया कसा काढतो रे लेंथ इंटू ब्रेथ ओके लांबी गुणिले रुंदी बरोबर की रुंदी गुणिले उंची की लांबी गुणिले उंची ओके. मग आता या ठिकाणी मला सांगा किती आहे लांबी याची 2 मीटर बरोबर याची रुंदी किती आहे आता 2 मीटर टेन म्हणजे ती त्याची हाईट झाली बरोबर आहे किंवा त्याची हाईट झाली 2 × 10 दॅट इज अ 20 न्यूटन. लक्षात काय ठेवायचं व्हेनेवर देर इज अ युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड in that case its a point load is taken as its a area kyunwa magnitude product of magnitude of that intensity into the span ke jala conversion point load madhe convert kela apan 20 newton jala ta 20 newton ha convert kelya nantar na to kutho act hoil re that 20 newton I want to have now suppose that this is your beam total span is of a 2 meter now I want to know at what point this 20 newton will act
हे 10 न्यूटन पर मीटर थ्रू आउट द लेंथ होतं, तसं हे 20 न्यूटन कुठं ऍक्ट होईल रे? दिस इज एंड ए, दिस इज एंड बी. एंड ए ला ऍक्ट होईल काय? सेंटरला ऍक्ट होईल, अगदी बरोबर आहे. का बरोबर आहे? सेंटरला, अगदी बरोबर आहे, सेंटरला ऍक्ट होणार. का बरं सांगा बरं? नेहमी लक्षात ठेवायचं, पर मीटरला तो नेहमी कुठे ऍक्ट होतो? सेंटरला लोडिंग येतो, बरोबर आहे का? म्हणजे याचा जो जॉमेट्रिकल सेंटर जो असणार ह्या रेक्टॅंगलचा, तो कुठं असणार? बरोबर इथं असणार. म्हणजे जर का आपण याचे काय म्हणतो आपण त्याला, अँगल बायसेक्टर म्हणता येणार आपण. हा अँगल बायसेक्टर म्हणा किंवा ते काय म्हणतो आपल्याला, डायगोनल जर का काढले तर ते बरोबर इथं इथं डायगोनल क्रॉस करणार, इंटरसेक्ट करणार. आणि तो जो पॉईंट असणार तो काय असणार? त्याचा सी जी असणार, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी किंवा त्याचा सेंटर पॉईंट असणार. आणि तो किती असणार? तर दोन्ही साईडनी 1 मीटरला असणार. सो दिस इज पॉईंट ऑफ ऍप्लिकेशन. कुठं आला पॉईंट ऑफ ऍप्लिकेशन? बोला हां, पॉईंट ऑफ ऍप्लिकेशन. आता मॅथमॅटिकली आपल्याला लिहायचं आहे, इट इज अ हाफ ऑफ द स्पॅन फ्रॉम बोथ एंड्स. निम्म्यावरती कुणाच्या? स्पॅनच्या. स्पॅन किती आहे? 2 मीटर आहे. 2 निम्म 1 मीटर, दोन्ही एंड कडून, आयदर फ्रॉम दिस एंड ऑर फ्रॉम दिस एंड, 1 मीटर. लक्षात आलं? येस येस सर. नाव द नेक्स्ट लोडिंग इज द युनिफॉर्मली व्हेअरिंग लोडिंग. युनिफॉर्मली व्हेअरिंग लोड म्हणजे काय असेल रे? हाउ विल द युनिफॉर्मली व्हेअरिंग लोड? युनिफॉर्म बट बदलत जाणार. युनिफॉर्म बट बदलत जाणार म्हणजे कसा असेल शेप सांगा बरं? जसा युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेडचा शेप आपला असा रेक्टॅंगल होता तसा. एनीवन? हा, हाऊ इट विल लुक्स लाईक. दिस इज एंड बी अँड दिस इज एंड ए. इट लुक्स लाईक ॲज अ ट्रायंगल. सपोज दॅट दिस इज द हायस्ट मॅग्निट्यूड ऑर द इंटेन्सिटी इज ॲक्टिंग ओवर हिअर अँड नाव दिस इज अ युनिफॉर्मली, जस्ट मिनिट, फ्रॉम हिअर इट इज गेटिंग युनिफॉर्मली व्हेअरिंग. दॅट रेट ऑफ व्हेरिएशन ऑफ दॅट इंटेन्सिटी इज युनिफॉर्म अँड इट्स डिरेक्टिंग टुवर्ड्स द डाउनवर्ड. This direction indicates that the load is now coming vertically downward. This is the indication. And once again we'll consider the span of the beam over which it acts as a 2 meters and its intensity will be maximum at this point. We'll consider it as once again 10 newtons per meter. It's a maximum at this point. And at this point, how will, what will be the magnitude? You think this magnitude is, sorry? Zero. Zero. It will be zero, exactly. At this point, it will be zero. Now, my question is that once again, how to convert the this uniformly varying, uniformly varying, that apne UVL asa muntu, uniformly varying, manje jo rate of variation ahe, to uniform ahe. 10 newton per meter, yito ahe. पुढच्या पर मीटरला तो बरोबर तेवढ्या मॅग्निट्यूड हळूहळू कमी होत जाणार. दॅट इज द मिनिंग ऑफ दॅट. म्हणजे जो व्हॅरिएशन आहे ते व्हॅरिएशन युनिफॉर्म आहे. पर मीटरला समजा 1 न्यूटनने वाढत आहे तर ते तेवढंच वाढत जाणार. 2 न्यूटनने वाढतोय तर दर मीटरला ॲडिशन 2 न्यूटननेच ॲड होत जाणार. दॅट इज द मिनिंग. नेक्स्ट पॉईंट इज दॅट हाऊ टू कन्वर्ट दॅट टू द पॉईंट लोड. Point load of uniformly varying load is equals to, bola 20 asel ka? 10 1 half 2 into 10 0.2. one second, doghini sangitil answer barobar hota. Ha, please do repeat it. 0.2. 0.2 10 कसं झालं बघा? 1 हाफ
टू इंटू टेन. अगदी बरोबर आहे. म्हणजे काय केलं मला सांगत आहे, आन्सर बरोबर आहे तुझं. आय वॉन्ट टू हॅव एन अ बेस नाव. तुझं बेसिक काय मला ते पाहिजे, कॉन्सेप्ट काय त्याच्यातला. सर एकाच साईडला ते हे आहे ना, म्हणजे 10 न्यूटन वेट आहे आणि एका साईडला 0 आहे. मग आपण एका साईडचं घेतलं आणि एका साईडला हाफ काउंट केलं. हाफ काउंट केलं, ओके. हा आणि आपण फर्स्ट मध्ये काढलेलं ना तसं 10 इंटू 2 ने तसं काढलं, पण इथं हाफ म्हणजे एका साईडला 10 आहे वेट आणि एका साईडला 0 आहे ना. ओके ग्रेट. आणखी एक आन्सर मला छान मिळालं याच्यामध्ये, चॅट बॉक्समध्ये टाकले पाठीमाग. मी ते आन्सर नंतर सांगतो तुम्हाला. या केसमध्ये आपण जे आन्सर काढलेलं होतं इथं, मी तुम्हाला दोन ट्रिक सांगितलं होतं बरोबर का. एक म्हणजे 10 न्यूटन पर मीटर होतं, स्पॅन 2 मीटर होता, डिस्ट्रीब्युशन युनिफॉर्म होतं. म्हणून आपण डायरेक्टली काय केलं, टोटल लेंथ इंटू ते इंटेन्सिटी केली, आपल्याला 20 मिळालं. सेकंड केसमध्ये मी काय म्हटलं तुम्हाला इथं, एरिया ऑफ रेक्टॅंगल काढलं होतं की नाही. द आन्सर विच आय गॉट इन द चार्ट बॉक्स इज अबाउट द एरिया ऑफ द ट्रायंगल अँड दॅट्स ॲब्सोल्युटली करेक्ट. हा ट्रायंगल झाला की नाही मला सांगा. येस सर. म्हणजे याचा एरिया म्हणजे टोटल लोड असेल की नाही. एका बॉटलमध्ये तुम्ही पाणी भरलेलं आहे किंवा जारमध्ये पाणी भरलंय, त्या जारमध्ये किती व्हॉल्यूम आहे तुम्ही कसं काढता रे. How much volume of the water is there? How is to go for? Area of cylinder. त्याचा एरिया काढता की नाही तुम्ही, जे कसं तुमचा जार कसा असेल तशा पद्धतीने त्याचा एरिया इंटू त्याला हाईटने मल्टिप्लाय की तुम्हाला व्हॉल्यूम मिळालं. आणि त्या व्हॉल्यूमला जर का त्याच्या स्पेसिफिक वेटने मल्टिप्लाय केलं तर त्याचं आपल्याला टोटल वजन मिळतं बरोबर. इथं आपल्याला तेच करायचं आहे. आपल्याला दिलेली व्हॅल्यू म्हणजे त्याचा लोडच आहे, म्हणजे वजन दिलेलं आहे. Now what we need to have, we need to go for the area of this triangle. म्हणजे याचा पॉइंट लोड म्हणजे काय असणार तर एरिया ऑफ दिस ट्रायंगल. काय असतं इक्वेशन रे एरिया ऑफ द ट्रायंगल? 1/2 base into height. So 1/2, what is the base here? 2 meter. This is the base. यालाच आपण काय म्हणतो, यालाच आपण काय म्हणतो बेसला स्पॅन म्हणतो बरोबर ना. बेस किंवा स्पॅन इंटू हाईट किती आहे? 10. अगदी बरोबर. 2 ला 2 कॅन्सल झालं. 10 युनिट घ्यायचं. 2 चं बेसचं युनिट होतं मीटर, हाईटचं युनिट होतं न्यूटन पर मीटर. मीटर मीटर गेट्स कॅन्सल्स, वी हॅव ओनली 10 न्यूटन. युनिफॉर्मली व्हॅरिंग लोड कसा डिस्ट्रीब्युट करायचा पॉइंट लोड मध्ये कळालं, कन्वर्ट करायचं ते. हो सर. आता मला सांगा याचा पॉइंट लोड कुठं असेल रे. सेंटरला असेल म्हणू नका, सेंटरलाच असणार आहे, पण त्याचा सेंटर कुठं असेल, पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन सॉरी. त्याच्या सेंटरला असणार बरोबर. सेंटर इथं कुठेतरी असेल. याचा किती अंतरावरती असतो सेंटर रे, ऍज पर ॲज हाईट इज कन्सर्न ॲज बेस इज कन्सर्न. समजा आपण मी हे टोटल बेस घेतला आणि ही तुमची टोटल हाईट आहे. दिस इज द टोटल हाईट आय एम कन्सिडरिंग. टोटल हाईट 10 मीटर होती, बेसपासून एवढ्या अंतरावरती आहे म्हणजे एवढ्या उंचीवरती आहे, आणि बेसपासून ॲपेक्सकडे म्हणजे या पॉईंट बीकडे एवढा आहे. म्हणजे कंपल्सरी वी हॅव टू टेक रेफरन्स ऑफ द 90 डिग्री अँगल. जो आपला अँगल असतो 90 डिग्रीचा, त्या 90 डिग्री अँगलपासून आपण नेहमी रेफरन्स घ्यायचा. बोला आता. हा बोला ना, बोला बोला. कसं काढायचं, कुठं असतो सेंटर ट्रायंगलचा, सेंटर कुठं असतो? पॉइंट ए. पॉइंट ए हा सेंटर नसणार, ह्या कॉर्नर झाले ए बी सी. ह्याचा सेंटर इथं असतं बघा, इथं कुठेतरी असते. सी जी त्याला म्हणतो आपण, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी असं म्हणतो. हा नेहमी 90 डिग्री अँगलपासून जो तुमचा बेस असेल, हा तुमचा बेस आहे बरोबर आहे का, त्या बेसला बी बाय 3 एवढ्या अंतरावर आणि हाईटला एच बाय 3 एवढ्या अंतरावर असतो. बेस आपला 2/3 आहे बरोबर. आता आपल्याला हाईटकडे जायचंच नाही आहे, आपल्याला याचा हा जो बेस आहे टोटल त्या बेसच्या 2/3 असतो. कुठून? 90 डिग्री अँगलपासून.
सो दॅट इज इक्वल्स टू 1/3 ऑफ बेस फ्रॉम राईट अँगल ऑर फ्रॉम 90 degree आय वुड लाईक टू राईट. सो दॅट इज इक्वल्स टू 1/3 ऑफ 2 फ्रॉम एंड ए ए पासून, कारण एच्या ठिकाणी 90 degree आहे. म्हणजे किती येते रे हे 1/3 ऑफ 2 म्हणजे 0.667 बरोबर का, 0.667 मीटर. म्हणजे याचा जर का आपण पॉइंट लोड काढला तर तो जो पॉइंट लोड असणार आहे तो तुम्हाला मी दाखवत येतो आता. इट विल बी ॲक्टिंग ऑन दिस बीम ॲट धीस पॉइंट विथ मॅग्निट्यूड ऑफ 10 न्यूटन हूज डिस्टन्स इज 0.667 पॉइंट फ्रॉम एंड ए. एंड ए पासून ते 0.667 मीटर अंतरावरती ॲक्ट होणार. कळालं कन्वर्जन ऑफ UDL and UVL to the point load. Yes, sir. Great. Now we'll go for the next point of discussion. Loading झालं आपलं, uniformly distributed झालं, त्यानंतर ना uniformly varying load झालं, couple etc. Then principle of virtual work concept only there, that we are going to have an only a highlight over that. And then introduction to positioning the space, that will have an highlights, okay? Next unit is the analysis of pin jointed plane frames. Actually name is a frame but we are going to have an a trusses. Okay, so tumhi frame kiwa truss baghitlele aahe ka re? Frame pahilele aahe ka kadhi? I would like to say all of us has seen the frame. Yes. सांगा. Yes sir. Yes sir. एक्झाम्पल सांगा आता. हे काय आहे? व्हॉट इज दिस? Don't worry about the notes and all those things. We are just discussing of the syllabi. Haan. For this spect, या चष्म्यासाठी हे साईडचं जे मटेरियल आहे सगळ्याच्या सगळं हे काय आहे रे? फ्रेम. एक एक्झाम्पल झालं फ्रेमचं. हा आणखी सांगा एक्झाम्पल्स अशी. फोटो. फोटो फ्रेम अगदी बरोबर आहे. आणखी वॉच. वॉच. वॉचला फ्रेम असते बरोबर आहे. हा गो अहेड. अरे सर्वांना माहिती रे बाळांना बोलत चला. हा बोला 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 बोला. टीव्ही. टीव्ही फ्रेम. ओके ग्रेट. मोबाईल फ्रेम. मोबाईल फ्रेम अगदी बरोबर आहे. विंडो फ्रेम असते की नाही खिडकीला फ्रेम? धड्याला फ्रेम असते. डोअरला फ्रेम असते. दरवाजाला फ्रेम असते. आणखी मोठ्याने बी फास्ट. हा कम अप विथ अरे बोला बोला. आणखी भरपूर एक्झाम्पल्स असे फ्रेम असणार आहे. एक्झाम्पल देता येतात की मी सांगू द्या. मिरर ऑर अ व्हेइकल. ओके ग्रेट. मग आता मला सांगा ही फ्रेम म्हणजे काय? आता व्हॉट इज मीन बाय फ्रेम अँड फॉर व्हॉट पर्पज वी आर युझिंग द फ्रेम? सपोर्टिंग स्ट्रक्चर. इट इज अ सपोर्टिंग स्ट्रक्चर एज सिंपल एज. फॉर द फोटो इट इज अ सपोर्टिंग. For this glasses of this what do we can say spect ha jaga chashma ahe. chashma jaga glass je ahe ta glass la hi frame kay ahe? supporting frame ahe. gaadi cha je aplo chassis asto that is nothing but the frame which is supporting for the engine and other component parts.
फॉर द विंडो पॅनल, खिडक्यांचे जे पॅनल असतात, स्लायडिंग असेल किंवा तुमची उघड साफ करायची खिडकी असेल, फॉर दोज पॅनल्स दॅट फ्रेम इज अ सपोर्टिंग वन. दरवाजा असेल, दरवाजाला चौकट असते, चौकट म्हणजे फ्रेम असते. वॉट इज द रोल ऑफ दॅट फ्रेम ऑर दॅट चौकट? दॅट इज टू सपोर्ट दॅट विंडो पॅनल्स. द सपोर्टिंग स्ट्रक्चर विच इज यूज्ड फॉर द अदर एलिमेंट्स, दॅट इज नथिंग बट द फ्रेम. ट्रायपॉड स्टँड बघितले सर्वांनी? येस. कशासाठी वापरतो तरी ट्रायपॉड स्टँड? For what purpose we used to have a tripod stand? Recording. Heating. Kasati? Bola bola. Haan. For heating. Yacha varte apan kay thotu tore? Practical kele ki nahi chemistry che? Yes. Ya asa pan thevlata yacha varte barobar na? Asa thevlata yacha na? Yes sir. Ani yala apan khalun heating karayche barobar na? Burner vagera asa jita asa. Yes sir. Yes sir. आपलं माट ठेवायची तिपाई बघितली का? हो सर. महालक्ष्मी माहिती सर ना? महालक्ष्मी. यस सर. महालक्ष्मी बसवण्यासाठी हे बघितलं काय म्हणतात? आडणी. राईट, आडणी. आडणी सर्वांनी बघितली? हो सर. ते जी काही आडणी आहे किंवा तो जो काही ट्रायपॉड आहे ते सर्वच्या सर्व फ्रेम आहेत. आज सिम्पल आज आपला कॉट बघितलं, कॉट पहिला लोखंडी कॉट असायचं बघा. दोज आर नथिंग बट द फ्रेम्स, दे आर युज्ड फॉर सपोर्टिंग द समथिंग एल्स. एज सिम्पल एज. कळलं आता? म्हणजेच ज्या वेळेस आपण विंडोची फ्रेम म्हणतो, सपोज दॅट दिस इज अ विंडो फ्रेम, याच्यामध्ये काय असतं विंडो फ्रेम मध्ये? लाईन स्ट्रेट पाहिजे होती माझी, नाही आली, लेट इट बी. चलो अशी हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल अशी रॉड असतात की नाही? येस सर. सो दोज आर द व्हर्टिकल अँड द हॉरिझॉन्टल रॉड्स अँड द कम्प्लीट स्ट्रक्चर विच वी आर गेटिंग आफ्टर जॉईनिंग देम. नटबोल्ट केलं किंवा आपण त्याला काय केलं? वेल्डिंग केलं, स्पॉट वेल्डिंग केलं. आफ्टर वेल्डिंग देम ऑर मेकिंग देम टुगेदर युनायटनेस, दॅट इज कन्सिडर्ड ॲज अ फ्रेम. And when we used to embed it in the wall, आपण ती ज्या वेळेस भिंतीमध्ये बसवतो त्यावेळेस भिंत कशी असणार आहे? आपली वरच्या साईडने अशी भिंत असणार आहे, थोडासा पोर्शन त्याचा विंडोचा भिंतीमध्ये केलेला असणार आहे. या साईडला आपली वॉल असणार आहे, थोडासा इकडचा पोर्शन भिंतीमध्ये केलेला असतो, बरोबर? अगेन सिमिलरली फॉर द लोअर मोस्ट पोर्शन अँड फॉर दिस साईड ऑल्सो. आणि याच्यावरती जर का या भिंतीमध्ये हे एम्बेडेड असेल तर याच्यावरती येणारा लोड हा इथंही येतोय, इथंही येतोय, जॉईंटवरती येतोय, इथं येणार आहे, इथं येणार आहे, सगळीकडे येणार आहे. म्हणजेच फ्रेम हे असं स्ट्रक्चर असतं की त्याच्यावरचं जे लोडिंग असतं त्याच्यावरती ॲक्ट होणारा जो फोर्स आहे तो फोर्स त्याच्या जॉईंटवरतीही ॲक्ट होतो आणि इन बिटवीन जॉईंट म्हणजे मेंबरवरतीही ॲक्ट होतो. म्हणजे मेंबरवरती म्हणजे कुठं? भिंतीमध्ये येतं. भिंतीचा लोड इथे याच्यावरती येणार, त्याच्या जॉईंटवरती येणार. म्हणजे ज्या ज्या वेळेस असं होतं की तो लोड जो आहे तो प्रत्येक ठिकाणी, तो प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक सर्फेसवरती ज्यावेळेस बॉडीच्या येतो त्यावेळेस त्याला फ्रेम असं म्हणायचं. तिपाई आपण जर का बघितलं, ज्याच्या आपण माठ ठेवतो ते माठाचं पूर्णपणे वजन त्या जॉईंटवरती इथं करे कधी? पाहिलं का माठ ठेवलेला तिपाईवरती? हो सर. ज्या वेळेस आपण तो तिपाईवरती माठ ठेवतो त्यावेळेस येणारा लोड हा त्या जॉईंट वरती, म्हणजे मला इथं म्हणायचं आहे, डायरेक्टली माठ जॉईंट वरती टेकतो का कधी आपल्या तिन्ही साईडला? नाही. बरोबर, या सेंटर पॉइंटला येतो, बरोबर की नाही? म्हणजे लोड हा आपला कुठे आला? पहिला सुरुवातीला मेंबर वरती आला इथं आणि नंतर ना मेंबर थ्रू तो जॉईंटला गेला आणि जॉईंट थ्रू खाली सर्फेसला गेला. जमिनीवरती असेल किंवा आपण किचन कट्ट्यावरती ठेवलेला असेल, कुठेही ठेवलेला असेल त्याला, दिस इज कॉल्ड ॲज अ फ्रेम. याच्या विरुद्ध ट्रसमध्ये काय असतं? समजा आपल्याकडे ट्रस पाहिले का तुम्ही कधी? रे, हॅव यू सीन द ट्रस? फ्रेमचं आणखी एक एक्झाम्पल, तुम्ही पत्र्याचं घर बघितलं का आपण? पत्र्याचं घर, कौलाचं घर. Yes, sir.
दोज काय म्हणतो आपण त्याला, फॉर सपोर्टिंग दोज शीट्स, मेटल शीट्स म्हणजे पत्रा असेल किंवा कौलर टाईल असतील, वी यूज टू हॅव द फ्रेम आयदर ऑफ द वुडन प्लँक्स ऑर द रॉड्स, स्टील रॉड्स आपण म्हणतो, चॅनल्स केलेलं असतं बरोबर ना, स्टीलच्या पाईपा असतात किंवा स्टीलचे रॉड असतात किंवा लाकडी फळ्या असतात छोट्या छोट्या एकमेकाला जोडलेल्या असतात. येस सर. आणि त्याच्यावरती आपण कौलं ठेवतो किंवा पत्रे ठेवलेले असतात, म्हणजे त्या पत्र्यांसाठी आणि कौलांसाठी ती काय झाली, सपोर्टिंग फ्रेम झाली. ॲज सिम्पल ॲज. तर मला पुढे काय सांगतो की ट्रस, त्या ट्रसमध्ये काय असतं की फक्त थोडा फरक असतो. सपोज दॅट दोज आर द मेंबर्स आय एम ड्रॉईंग फर्स्टली, सिम्पलेस्ट घेतो आपण, आयडियल ट्रस्ट घेतो मी, तर बट आय टू गो फॉर अ आयडियल वन, परफेक्ट आपण म्हणतो. पुढे जाऊन आपण बघणार आहे परफेक्ट म्हणजे काय, इम्परफेक्ट म्हणजे काय, डिफिसियंट म्हणजे काय, रिडंडंट म्हणजे काय. ओके सर. ओके जस्ट मिनिट, आय एम ड्रॉइंग द थिंग्स. सपोज दॅट दिस इज अ सपोर्ट, दिस इज ऑल्सो अँड अ सपोर्ट, अँड दोज आर द थ्री मेंबर्स, ए बी अँड सी, मीन्स ए बी बी सी अँड ए सी आर द मेंबर्स. ओके, अँड दे आर, तुम्ही हे बघितले आपलं ते लहान मुलांना गाडा असतं का लाकडाचं, पाहिलंय का मेकॅनिझम? येस सर. इट्स इट्स ॲज लाईक दॅट ओनली. याच्यावरती काय करतोय आपण, वी आर अप्लाईंग द लोड एक्झॅक्टली ॲट द कॉर्नर, से ॲज अन अ 10 न्यूटन. सपोज दॅट दिस इज अन इक्विलॅटरल ट्रँग्युलर प्लेट, इक्विलॅटरल ट्रँग्युलर ट्रस वी कॅन से, हुज अँगल्स आर अ 60 degree अँड ऑल द sides are of the same magnitude, say magnitude of the sides as a 3 meters, evda mota nasnar ahe but we'll assume that 3 meters. This is a truss whereas this is a frame, yala truss mhantat. Ata mala sanga truss madhe in frame madhe dogha madhe difference kay ahe? What is difference between them? आपली जी लॅडर असते दॅट कॉर्नरला येतो बरोबर आहे. वन सेकंड. हां, ट्रसला लोड कॉर्नरला येतो आणि इकडे मिडलला, राईट. मी थोडस ऍड करतो त्याच्यामध्ये, व्हेनेवर वी आर टॉकिंग अबाउट द ट्रस देन लोडिंग इज देअर ओनली ऍट द पॉइंट ऑर द जॉइंट्स. लोडिंग इज ऑर द सपोर्ट्स आर ओनली ऍट द जॉइंट्स, म्हणजे ट्रसला लावलेला लोड किंवा दिलेले सपोर्ट हे नेहमी जॉईंटला असतात, तर फ्रेमला लावलेला लोड किंवा सपोर्ट हे जॉईंट आणि जॉईंटच्या व्यतिरिक्तही असतात, इतर ठिकाणी असतात. हा दोघांमधला मेन डिफरन्स आहे ट्रस आणि फ्रेममधला. बोथ ऑफ देम आर यूज्ड फॉर द सपोर्टिंग, दोन्हीच्या दोघांचंही काम काय आहे, तर सपोर्ट करणे, स्ट्रक्चरला सपोर्ट करणे किंवा एखादा लोड असेल त्या लोडला सपोर्ट करणे, खाली नाही पडू देणे. परंतु मेन डिफरन्स काय आहे दोघांमधला, तर फ्रेम, फ्रेममध्ये आपण त्याला जाळी म्हणतो बऱ्याच वेळा, त्या फ्रेममध्ये काय होतोय, लोड हा जॉईंटवरही येतोय आणि अदर दॅन जॉईंट मेंबरवरती येतोय. मेंबर म्हणजे काय, ए बी बी सी सी डी, जे ए बी बी सी आणि ए सी जे आहेत हे मेंबर आहेत. तसं इथला हा एक मेंबर आहे, हा एक मेंबर आहे, हा मेंबर आहे, हा मेंबर आहे, या मेंबरवरती लोड येतो आणि जॉईंटवरती मेंबर येतो. हा दोघांमधला मेन डिफरन्स झाला ट्रस आणि फ्रेम मधला. कळालंय बेसिक ट्रस आणि फ्रेम? यस सर. आता पुढे काय बघायचं आपल्याला की एका ट्रसचे टाईप आहेत, परफेक्ट आणि इम्परफेक्ट ट्रस. ट्रसला परफेक्ट आणि इम्परफेक्ट कधी बघायचं? परफेक्ट म्हणजे काय असतं रे थोडक्यात? आता हे जे आपण वापरणार ते कशासाठी वापरणार आहे, वी आर गोइंग टू यूज इट फॉर द सपोर्ट ऑर सपोर्टिंग ऑर सपोर्टिंग पर्पज वी आर युजिंग आयदर ट्रस ऑर द फ्रेम. मग त्या ट्रसला तुम्ही परफेक्ट ट्रस असं कधी म्हणणार रे? कधी म्हणणार ट्रस परफेक्ट आहे? तिच्यावरती लोड लावला आणि ते पूर्णपणे मोडलंच, ब्रेक झालं, बेंड झालं, परफेक्ट असेल का रे? ऍब्सोल्युटली नसणार आहे. लोड लावला आणि त्याने तो इझिली कॅरी केला विदाउट बेंडिंग, विदाउट डिफॉर्मेशन, विदाउट चेंजिंग साईज अँड शेप, काय म्हणणार त्याला? परफेक्ट. परफेक्ट बरोबर. आपण बऱ्याच वेळा म्हणतो
एखादी गोष्ट करण्यासाठी एखादा पर्सन हा परफेक्ट पर्सन असतो म्हणतो. म्हणजे काय होतं की त्या गोष्टीमधलं त्या पर्सनला सर्वच्या सर्व नॉलेज असतं, जेणेकरून तो ते काम अगदी व्यवस्थितरित्या करू शकतो, म्हणून त्याला आपण तो परफेक्ट पर्सन असं म्हणतो त्या कामासाठी. सिमिलरली इथं सुद्धा एखादी ट्रस्ट घेतली आणि त्या ट्रस्टचं का आपण लोड अप्लाय केला आणि तो लोड जर का त्या ट्रस्टने म्हणजे तिच्या मेंबरने विदाउट डिफॉर्मेशन कुठंही त्याचं साईज आणि शेप न बदलता तो लोड जर का घेतला, बियर केला, कॅरी केला आणि खाली सपोर्टला ट्रान्सफर केला, तर त्या ट्रस्टला आपण परफेक्ट ट्रस्ट असं म्हणणार. झेपलं? यस सर. यस सर. सर, मॅथमॅटिकली काय केलं जातं, मी ही आयडियल ट्रस्ट घेतील बघतो. मॅथमॅटिकली परफेक्ट ट्रस्टसाठी एक मॅथमॅटिकल इक्वेशन पुटअप केलं आहे. त्याच्यामध्ये काय असतं की त्याच्यामध्ये मेंबर किती आहेत अँड फॉर डिसाइडिंग द मेंबर वी यूज टू यूज द सिम्बॉल ॲज अ स्मॉल एम. स्मॉल एम म्हणजे मेंबर्स, त्याला किती मेंबर आहेत. आता या ट्रस्टला किती मेंबर आहेत रे? या ट्रस्टला किती मेंबर आहेत? अगदी बरोबर. कोणते कोणते रे? ए बी एंड सी. ए बी सी. ए बी बी सी अँड ए सी. ए सी म्हणजे नंबर ऑफ मेंबर्स तीन झाले, बरोबर. आणि पुढचं एक इक्वेशन, पुढचं इक्वेशन पुढचा पॅरामीटर आहे तो जे. जे म्हणजे जॉईंट. किती जॉईंट आहेत या ट्रस्टला? थ्री. विच आर दोज थ्री जॉईंट? ए बी सी. ए बी सी. ए बी अँड सी अँड देअर मॅग्नेट्यूड इज अगेन थ्री. आय वुड लाईक टू गिव्ह दिस इक्वेशन ॲज इक्वेशन नंबर वन, नंबर ऑफ मेंबर्स. मॅथमॅटिकली एखाद्या ट्रस्टला परफेक्ट ट्रस्ट कधी म्हटलं जातं? इफ दॅट ट्रस्ट सॅटिस्फाईज द इक्वेशन यम इज इक्वल्स टू टू जे मायनस थ्री. जर का दिलेल्या ट्रस्टने किंवा जी ट्रस्ट आपल्याला दिलेली आहे अनालिसिस करण्यासाठी, तर अनालिसिस करायचं म्हणजे काय करायचं तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणार आहे. एखादी ट्रस्ट जी दिलेली आहे त्या ट्रस्टने जर का मॅथमॅटिकल इक्वेशन यम इज इक्वल्स टू टू जे मायनस थ्री सॅटिस्फाय केलं, तर त्या ट्रस्टला मॅथमॅटिकली आपण परफेक्ट ट्रस्ट असं म्हणणार. नेसेसरी कंडिशन आहे. दिस कंडिशन इज कॉल्ड ॲज अ नेसेसरी कंडिशन, कंडिशन ऑफ नेसेसिटी. कंपल्सरी सॅटिस्फाय करायला पाहिजे आहे. आणि अप्लाय केलेल्या लोडमुळे तिचं डिफॉर्मेशन न होणे ती म्हणजे कंपल्सरी कंडिशन आहे. ओके, नेसेसरी अँड कंपल्सरी कंडिशन. सो मॅथमॅटिकल काय कधी म्हणणार आपण परफेक्ट ट्रस्ट आहे? यम इज इक्वल्स टू टू जे मायनस थ्री हे इक्वेशन सॅटिस्फाय केलं तर. आता यम आपल्याला माहिती आहे, यम म्हणजे नंबर ऑफ मेंबर्स तीन आहेत. नाव विल गो फॉर टू जे मायनस थ्री. नाव टेल मी, टू इन टू हाऊ मेनी जॉईंट्स आर देअर? थ्री. थ्री मायनस थ्री. सो हाऊ, वॉट इज द मॅग्निट्यूड नाव? थ्री. फोर. तीन की चार? थ्री. थ्री. इक्वेशन नंबर टू. It means that for this truss, it satisfies the equation M is equals to 2J minus 3. From equation 1 and equation 2. Equation 1 काय आहे? Number of members 3 आहेत. Equation 2 काय आहे? 2J minus 3 आहे. M is equals to 2J minus 3. म्हणजेच ही truss कशी झाली आता? Perfect. Perfect. Perfect truss झाली. मग आता ही इम्परफेक्ट कधी असेल रे? हे झालं परफेक्ट साठीच. एम इज इक्वल टू टू जे मायनस, एम इज नॉट इक्वल टू टू जे मायनस. एक मिनिट, अगदी बरोबर आहे. मी परफेक्ट साठीच लिहितो एम इज इक्वल टू टू जे मायनस थ्री. आता इम्परफेक्ट, तुम्ही काय म्हटले? एम इज नॉट इक्वल्स टू टू जे मायनस थ्री. म्हणजे काय काय म्हणायचं त्याच्यामध्ये सांगा. त्याच्यात दोन अर्थ येतात. M is not equals to 2J minus 3 म्हणजे एक कंडिशन काय असू शकते, तर M is greater than 2J minus 3. आणि दुसरी काय असू शकते, तर M is less than 2J minus 3, बरोबर. मग आता कोणत्या कंडिशन ला म्हणणार तुम्ही इम्परफेक्ट आहे, की दोघी कंडिशन इम्परफेक्ट आहे म्हणणार? दोन्ही कंडिशनला आपण त्याला इम्परफेक्ट आहे असं म्हणणार. फॉर एक्झाम्पल,
सपोज दैट सेम ट्रस है, ट्रायंगुलर ट्रस है अपने कहीं, परंतु अपन का एक मेम्बर लावला इत सेंटरला एक मेम्बर लावला उभा असा, तुमचे सपोर्ट्स आहेत ए बी सी, हा सपोर्ट आहे इकडचा आणि हा डी आहे. मेंबर किती झाले याच्यामध्ये रे, नंबर ऑफ मेंबर्स फोर फोर फोर, विच आर दोज फोर, ए बी बी सी, ए बी बी सी, सी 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 डी, ए बी बी सी सी डी ए डी आणि बी डी, बरोबर आहे का? म्हणजे किती झाले रे, वन टू थ्री फोर फाईव्ह, मी तर लिहितो ना यम इज इक्वल्स टू फाईव्ह. जॉईंट्स किती आहेत रे, फोर फोर आहेत, बरोबर. टू जे मायनस थ्री बघा किती येतो, टू इंटू फोर ऍज अ एट, एट मायनस थ्री ऍज अ फाईव्ह, म्हणजे ही परफेक्ट आहे का इनपरफेक्ट आहे? परफेक्ट. This is an another one example of a perfectness. Now consider next one. Rectangular ahe. And those are the supports. A, B, C and D. Now tell me how many members are there? Four. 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 How many joints? Four. Four. 2J minus 3. Five. Five. 2 into 4 minus 3 means 2, 4, 8 minus 3, 5. Haan. Kaay jala sangha yata hai? Imperfect. M is greater than or less than? Less than. Less than 2j minus 3. म्हणजे काय झालं, इम्परफेक्ट झालं. आणखीन एक एक्झाम्पल घेतो मी आता. आहे तीच आहे आपली रेक्टॅंग्युलर किंवा स्क्वेअर असेल, पण त्याच्यामध्ये आणखी दोन डायगोनल मेंबर्स आपण ऍड करतोय ना. आय एम जस्ट ऍडिंग टू डायगोनल मेंबर्स इन इट. सपोर्ट here is also another support. Suppose that joints as A, B, C and D. Tell me members. Four. Member, number of members. Six. Six. Number of joints. Four. Four. आपण इथं जॉईंट केलं ना त्याला, हे तर जॉईंट नाहीये. 2j minus 3. 2 into J as a 4 minus 3. How much it is? 5. आता यम हा ग्रेटर आहे की लेस आहे 2J minus 3 पेक्षा? ग्रेटर. दिस इज अन एक्झाम्पल ऑफ इम्परफेक्ट ट्रस. तर या केस मध्ये जर का आपण इथं लोड लावला तर ही ट्रस मोडेल का रे? ट्रस मोडेल का, माझा प्रश्न असा आहे. ट्रस इथं मोडणार नाहीये, परंतु रिक्वायरमेंट पेक्षा त्या मेंबरची संख्या जास्त झाली इथं. परफेक्ट ट्रस कधी म्हणायचं, जो लोड आपण अप्लाय करणार आहे तो लोड कॅरी करण्यासाठी त्या ट्रसमध्ये सफिशियंट नंबर ऑफ मेंबर असतील, कामापुरते मेंबर असतील, तर त्या ट्रसला आपण परफेक्ट ट्रस म्हणणार. त्याच्या विरुद्ध तो लोड बियर करण्यासाठी त्या ट्रसमध्ये लागणाऱ्या मेंबरच्या संख्येपेक्षा मेंबरची संख्या कमी किंवा मेंबरची संख्या जास्त असेल तर त्या ट्रसला आपण इम्परफेक्ट ट्रस असं म्हणणार. झेपलं? तर त्या इम्परफेक्ट मध्ये जे आपण दोन केसेस बघितल्या, मेंबरची संख्या जास्त आहे रिक्वायरमेंट पेक्षा, आणि इथं काय बघितलं होतं, मेंबरची संख्या कमी आहे रिक्वायरमेंट पेक्षा, गरजेपेक्षा कमतरता आहे, त्याला आपण काय म्हणतो रे, डिफिशियन्सी म्हणतो की रिडंडन्सी म्हणतो रे? डिफिशियन्सी. म्हणजे या ट्रस्टला काय म्हणायचं, डिफिशियंट ट्रस्ट म्हणायचं. कोणाची इम्परफेक्टची डिफिशियन्स आहे,
इम्परफेक्ट आहे, मेंबरची संख्या कमी किंवा जास्त आहे, लागणाऱ्या मेंबरपेक्षा कमतरता आहे म्हणून डिफिशियंट आहे, आणि ज्याच्यामध्ये जास्त मेंबर आहेत रिक्वायरमेंटपेक्षा त्याला म्हणायचं रिडंडंट. रिडंडंट म्हणजे काय, रिक्वायरमेंटपेक्षा जी मेंबरची संख्या आहे ती जास्तीची आहे, त्याला म्हणायचं रिडंडन्सी किंवा रिडंडंट ट्रस्ट. झिपलं? यस सर. आता पुढचा पॉईंट आहे की याचं अनालिसिस करायचं आहे, म्हणजे काय करायचं. आपल्या युनिटचं टायटल आहे की अनालिसिस ऑफ द प्लेन ट्रसेस ऑर द प्लेन फ्रेम्स. हा तुम्हाला प्लेनचं सांगायचं झालं. आणखी दोन टाईप येतात, प्लेन ट्रस किंवा प्लेन फ्रेम आणि स्पेस ट्रस किंवा स्पेस फ्रेम. आय वुड लाईक टू टेक अनदर ओवर सेम एक्झाम्पल्स. दिस इज एक्झाम्पल नंबर वन, दिस इज एक्झाम्पल नंबर टू, दिस इज ऑल्सो एक्झाम्पल नंबर टू. यातली प्लेन ट्रस किंवा प्लेन फ्रेम कोण आहे आणि स्पेस ट्रस किंवा स्पेस फ्रेम कोण आहे? आपण को प्लेनर नॉन को प्लेनर असं बघितलं होतं पाठीमागे, बरोबर ना? सेम आहे ती प्लेन सेकंड सेकंड वाली प्लेन आहे. काय बोला, अगदी बरोबर आहे. तर प्लेन ट्रस किंवा प्लेन फ्रेम कधी म्हणायचं, व्हेन ऑल द मेंबर्स, व्हेन ऑल द मेंबर्स ऑफ द ट्रस, ऑल द सपोर्ट्स ऑफ द ट्रस अँड ऑल द ॲक्टिव्ह लोड्स, त्या ट्रस्टचे सगळे मेंबर, त्याच्यावर लावलेले सगळे लोड, येणारे सगळे सपोर्ट, हे सर्वच्या सर्व जर का एकाच प्लेनमध्ये असतील, इफ ऑल ऑफ देम लाईज इन अ सिंगल प्लेन, देन दॅट ट्रस इज कॉल्ड ॲज अ प्लेन ट्रस ऑर प्लेन फ्रेम. प्लेन आयदर फ्रेम ऑर अ ट्रस. कधी म्हणणार, सगळे एलिमेंट त्याचे कंपोनंट्स किंवा मेंबर्स, ॲक्टिव्ह लोड आणि सपोर्ट पासून येणारा रिॲक्शन सगळे एकाच प्लेनमध्ये असतील, व्हर्टिकल हॉरिझॉन्टल इन्क्लाइन कोणताही प्लेन असेल एकाच प्लेनमध्ये आले तर त्याला प्लेन ट्रस म्हणायचं. त्याच्या विरुद्ध इफ इट्स अ मेंबर ऑर सपोर्ट ऑर अप्लाइड लोड ऑर एनिथिंग एल्स, म्हणजे हे सगळेजण किंवा याच्यापैकी एखादा जरी दुसऱ्या प्लेनमध्ये असेल, जर का आपण इथं बघितलं या केसमध्ये आपण जेव्हा ट्रायपॉड बघतो, ट्रायपॉडचे काही मेंबर हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये असतात, काही मेंबर व्हर्टिकल प्लेनमध्ये असतात, बरोबर ना? अरे बरोबर का? यस सर. त्या केसमध्ये त्याला म्हटलं जातं स्पेस ट्रस किंवा स्पेस फ्रेम. इफ मेंबर सपोर्ट ऑर अप्लाइड लोड lies in a different planes, then that truss or that frame is called as a space truss or the space frame. Basic kalala ta fundamental kay hai te? Yes. Yes. To yacha anushangane jo dusra pudcha part rahto to mhanje kay, tar yacha analysis karayche apnala truss cha ani ha frame cha. Analysis karayche mhanje kay karayche aahe की समजा आपण ह्या ट्रसला या जॉईंटवरती 10 न्यूटन एवढा फोर्स लावला, तर आपण म्हटलं की परफेक्ट ट्रस आहे. म्हणजे याचा अर्थ काय की 10 न्यूटन फोर्स लावल्यानंतर ना या मेंबरचं बेंडिंग होणार नाही, बेंड होणार नाही, वाकडा होणार नाही आपल्या भाषेमध्ये, तो मेंबर किंवा मोडणार नाही, तुटणार नाही किंवा बेंड होणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय की इथं 10 न्यूटन फोर्स लावला तर लाकडाचा मेंबर चालेल, बरोबर. ते जर का 100 किलो न्यूटन फोर्स लावला तर लाकडाचा मेंबर चालेल का असा छोटावाला? नाही. मग तिथं काय लावावं लागेल आपल्याला? छोट्या लाकडाचा मेंबर चालणार नाही, आपल्याला स्टील किंवा आणखी कुठं ते दुसरं मटेरियल वापरावं लागेल, बरोबर. If you are using to, you are preferring to use that steel material than the wood, it means we are preferring the material having the higher strength. बरोबर आहे का? Yes. जास्त स्ट्रेंथचं आपण मटेरियल वापरलं म्हणजे हे जे मेंबर असणार ते मेंबर आपले सफिशियंट लोड कॅरी करण्याच्या कपॅसिटी किंवा सफिशियंट लोड कॅरी करू शकतील
असे हे मेंबर असायला पाहिजे आहे बरोबर. मग ह्या मेंबर वरती येणारा जो लोड असणार आहे, म्हणजे समजा तुम्ही 100 kN लावला तर या मेंबर वरती किती येतो, याच्यावरती किती येतो, याच्यावरती किती येतोय, वी हॅव टू कॅल्क्युलेट दॅट अमाऊंट ऑफ द लोड कमिंग ऑन ईच अँड एव्हरी मेंबर. अँड दॅट मेथड ऑफ फाइंडिंग द फोर्स कमिंग इन ईच अँड एव्हरी मेंबर ऑर दॅट प्रोसिजर ऑफ फाइंडिंग द लोड कमिंग इन ईच अँड एव्हरी मेंबर ही इज कन्सिडर्ड ऑर ही इज कॉल्ड ॲज द अनालिसिस ऑफ द ट्रस ऑर द अनालिसिस ऑफ द फ्रेम. झेपलं सर्वांना? यस सर. ओके, सो व्हाट विल डू नाउ, टुडे वी विल स्टॉप हियर अँड इन द नेक्स्ट लेक्चर वी विल गो फॉर द रिमेनिंग पार्ट. ओके, थँक यू. थँक्स.